श्री गणेशाय नमः. जय जय अनंत ब्रह्मांड नायका, चतुराननाचिया निजजनका. चौघांसीही नभे आवाका, तुझे स्वरूप वर्णावया. साही जेणे वेडी होती, अठरांची कुंडली गती. चौघे जणी तटस्थ पाहती, स्वरूप स्थिती न वर्णवे. पांचानुरेची ठाव, चारी सहजची जाहली वाव. 14 जणींची ठेव, न चले स्वरूप वर्णावया. शिणल्या बहुत 64, 8 जणी बहुत कष्टी. 11 हिमपुटी, स्वरूप तुझे वर्णिता. आणि 12 देखण्या, 16 जणी चतुर शहाण्या. आणि 4 डोळे मोडण्या, लाजोन या तटस्थ. 25 जाहली वाव, 3 नुरेची नाव. 2 म्हणणे भाव, हेही तेथे विराले. 4 मुखांचा वर्णिता भागला, 5 मुखांचा तटस्थ राहिला. 6 मुखांचा दडाला, कपाटा माझे जाऊनी. सहस्र मुखांचा वर्णिता देख, तोही जाहला तळी तल्पक. थोर थोरांसी पडले अटक, एकमुखे काय वर्णू. जी मुतींचे बिंदू किती, हेही एक वेळा होय गणती. निराळी पायी वेघती, परी तुझी स्थिती अगम्य. होईल पृथ्वीचे वजन, गणवेल सिंधूचे जीवन. अवनीवरी किती तृण, मोजवेल गणिताते. अंबर आहे किती विती, हेही गणवेल रमापती. परी तुझे गुण निश्चिती, न वर्णवती कोणाते. असो आता पूर्वानुसंधान, द्वितीयाध्याय संपदा पूर्ण. कंसे देवकीचे गर्भवधून, साही टाकिले बंदिशाळे. पाप झाले उत्कट जाण, गांजिले गायी ब्राह्मण. यावरी क्षीरसागरी जगज्जीवन, काय करिता जाहला. अनंतासी म्हणे अनंत, चला अवतार घेऊ त्वरित. करू दुष्टांचा निःपात, संत भक्त रक्षोपयी. तव बोले धरणीधर, मी न घे आता अवतार. पूर्वी मी जाहलो सौमित्र, कष्ट फार भोगीतले. हास्वनी बोले द्विसहस्रनयन, 28 अयने उपोषण. निराहार घोरारण्य, तुम्हास वे सेविले जी. आता आपणाचे अवतरावे, अवतार नाट्य दाखवावे. गोब्राह्मण सुखे रक्षावे, प्रतिपाळावे साधुजन. टाकोनी कपट कुटिल भाव, स्वामीसी हासे भोगिराव. बोले कौतुके माधव, शेषाप्रती स्वानंदे. तू माझा प्राणसखा, समर भूमीचा पाठी राखा. तुझ वेन भक्त टिळका, अवतार मी न घेची. तू माझे निजांग पूर्ण, तू सकया माझा निज प्राण. तुझ विण मज एक क्षण, न गमेची जीवलगा. तू जाहलासी पूर्वी लक्ष्मण, लंकेसी केले रणकंदन. बहुत सेवा करून मज तुवा तोषविले. आता तू पुढे जाय सत्वर, होई माझा ज्येष्ठ सहोदर. मी तुझी आज्ञा पाळीन निर्धार, बळीभद्र होई तू. वडील बंधू तू होई, देवकीच्या गर्भी जाऊन राही. मी योगमायेस लवलाही, पाठवितो तुझ मागे. कंसे वदिले गर्भसकळ, तुझ योगमाया काढील. मग गोकुळी नेऊनी ठेवील, रोहिणीच्या निजगर्भी. माया जाईल यशोदेच्या उदरा, मग मी येईन मथुरापुरा. देवकीचा गर्भवोबरा, माझा अवतार रूप होय. उपजताची गोकुळी येईन, मग तुम्ही आम्ही खेळू दोघेजण. गोरक्ष मिळे संपूर्ण, दैत्य तेथील संहारू. करून साष्टांग नमन, पुढे चालिला संकर्षण. देवकीच्या उदरी येऊन, गर्भ राहिला 7वा. दिवसेंदिवस गर्भवाढी, मंदिरी परमप्रकाश पडे. जैसा पळे पळ सूर्य चढे, उदयाद्री होनी पश्चिमे. वासुदेवाप्रती देवकी बोले, 6 वेळा मी गर्भिणी जाहले. परी नवल वाटते ये वेळे, या गर्भाचे मज लागी. वाटे पृथ्वी उचलीन, की आकाशा धीर देईन. सप्तसमुद्र साठवीन, नखागरी मज वाटतसे. घेऊन नांगर मुसळ, मीच मर्दीन कंसदळ. दैत्य मारावे समूळ, मना माझी वाटतसे. वसुदेव म्हणे ते क्षणी, न कळे ईश्वराची करणी. एवढा तरी वाचोनी, विजयी हो का सर्वदा. तो लागला 7वा मास, निद्रा आली देवकीस. वसुदेवही सावकाश, निद्रार्णवी निमग्न. तव ती हरीची योगमाया, तिची ब्रह्मादिका न कळे चर्या. इच्छा मात्रे महत्कार्या, ब्रह्मांड हे रचियेले. ब्रह्मा विष्णू शिव तिन्ही, गर्भी आली बाळे तान्ही. परी एकासी नेत्र उघडूनी, स्वरूप पाहोनी दीच. आत्मसुखाचा समुद्र
त्यात पहुडले जीव समग्र, परी चाखो निधी अणुमात्र, गोडी तेथीची कोणाते, हे चैतन्याचे बुंथी, हे अरूपाची रूपकर्त्री, ब्रह्मांडीचे पुतळे नाना गती, एका सूत्रे नाचवी पै, इने निर्गुण गुणासी जाहली पतिव्रता, ब्रह्मांड रचिले तत्वता, छा मात्रे करुणिया, शेजे निजवनी भ्रतार, सृष्टी घडी मोडी समग्र, समाचार अणुमात्र, कोळो निधीपतीचे, हे कवटाळीन निर्धारी, नसतीच दैवते उभी करी, जीव पाडिले अघोरी, नाना योनी हिंडवी, धरील कोणी स्वरूपाची जाड, त्यावरी घाली नसते लिगाड, पुढे स्वर्ग सुख करी आड, तेचू गोड दाखवी, गोडते कडवट केले, कडवटा गोडपण दाखविले, अहंकारामध्ये जीवा पाजिले, वेडे केले सर्वही, आता सो हे माया राणी, हिची विपरीतची करणी, तिने देवकीचा गर्भ काढुनी, गोकुळासी पैनेला, कैसा नेला काढुनी, ब्रह्मादिका न कळे करणी, रोहिणी वसुदेवाची पत्नी, नंदागृही होती ते, कंसाची या भये जाण, नंदगृही राहिली लपोन, तिच्या पोटी नेऊन गर्भ घातला ते क्षणी, निजले ठाई गर्भ, पोटात घातला स्वयंभ, परम तेजस्वी सुप्रभ, सूर्य जैसा तेजस्वी, जागी जाहली रोहिणी, ते 7 मासांची गर्भिणी, म्हणे कैसी जाहली करणी, चिंतामणी वर्तत, पुरुष नसता गर्भ राहिला, परमचिंताक्रांत ते अवला, नंद यशोदेस कळला, समाचार सर्व तो, जीवी झुंबला चिंताग्नी, तो आकाशी वदली देववाणी, चिंता करू नको रोहिणी, वसुदेवाचा गर्भ असे, पोटा येतो भोगींद्र, उतरील पृथ्वीचा भार, ऐकता हे उत्तर, सुख जाहले समजता, लोकापवाद सर्व हरला, चिंतेचा डाग धुतला, तो बळीराम जन्मला, नवमास भरताची, प्रकाशला सहस्रा किरण, तैसा बाळ दैदिप्यमान, नंदे जातक वर्तवून, बळीभद्र नाम ठेविले, ऐसा उपजला अहेंद्र, तो यशोदा जाहली गरोदर, हरिमायेने अवतार, तेथे घेतला ते धवा, यशोदा गर्भिणी जाहली, इकडे कथा कैसी वर्तली, देवकी पाहे घाबरली, तो गर्भ नाही पोटात, नेणो कैसी जाहली करणी, सांगे वसुदेवा लागोनी, म्हणे गर्भ न पडेची धरणी, गेला जिरोणी पोटात, वसुदेव म्हणे ते वेळा, कंस धाके गर्भ जिरला, न कळे ईश्वराची कळा, कंसास कळला समाचार, दूत सांगाती कंसाते, गर्भ जिरला तेथीचा तेथे, कंस म्हणी आता आठव्याते, बहुत जपा सर्वही, देवकी होताची गर्भिण, जागा नेत्री तेल घालून, आठव्याची आठवण, विसरू नका सर्वथा, देवकी उदरींचा आठवा, निजध्यास बसला कंस भावा, जनिवनी आघवा, आठवा आठवा आठवत, जागृती सुषुप्ती स्वप्नी, आठवा दिसे ध्यानी मनी, आठवा दिसे भोजनी, आठवा शयनी सोडीना, भूमी दिसे आठव्या ऐसी, आठवा दिसे आकाशी, आठव्याने व्यापिले त्यासी, दिवसनिशी आठवा, क्षीरसागरी श्रीहरी, क्षीराब्धी सुतेसी आज्ञा करी, पद्माक्षी तो क्षितिविवरी, क्षितिपाळ उदरी अवतरी, वैदर्भी देशींचा भीमक राजा, तयाची तो होयात्मजा, तत्काळ चालली कमळजा, नमस्कारुणी हरिते, जगद्वंद्य स्वये आपण, प्रवेशला मथुरा पट्टण, देवकीचे गर्भी येऊन, राहता झाला कौतुके, गर्भवासा आला भगवंत, म्हणता हसतील साधू संत, लीलावतारी जगन्नाथ, जन्म मृत्यू त्या कैचा, ज्याचे करिता स्मरण, जाय जन्म मृत्यू खंडोन, तो राहिला गर्भी येऊन, कल्पांतीही घडेना, उगाच लौकिक भाव, दाविली मृत्युलोकीची ठेव, तो ब्रह्मानंद स्वयमेव, जन्म मृत्यू त्या कैचा, क्षीरसागरी होना हरी आला, तरी तो ठावकाय ओस पडिला, तो तैसाची संचला, लक्ष्मी शेषां समवेत, अनंत रूपे अनंत नामे, अनंत अवतार अनंत कर्मे, अनंत लीला घनश्यामे, भक्तान लागी दाविल्या, अनंत ब्रह्मांडे अनंत शक्ती, अनंत युगिंजा अनंत कीर्ती, अनंत रूपे अनंत मूर्ती, अतर्क्य गती वेदशास्त्रा, असो लौकिक विचार देख, गर्भी आला लक्ष्मीनायक, कंसासी लाविला धाक, देखिला नसदा सर्वदा, देवकी जाहली गर्भिणी, तेजन माये गगनी, खेदन काही न वाटे मनी, सुखे करुणे डुल्लद, पोटा आला विदेही हरी,
देवकी नाही देहावरी, जनिवनी दिगंतरी अवघा मुरारी दिसत असे. वसुदेव म्हणे देवकी प्रती, तुझ चिंता का न वाटे चित्ती, आठव्याची कैसी गती, होईल ते न कळे पा. कंस जपतो बहुत, आठव्याचा करावया घात. यावरी देवकी बोलत, प्रतिउत्तर काय तेव्हा, भुजा पिटोनी बोले वचन. कंसास मारीन आपटोन, मुष्टिक चाणुरांचा प्राण. क्षणमात्री घेईन मी, हाक फोडोनी गरजे थोर. उतरीन पृथ्वीचा भार, करुणी दैत्यांचा संहार. बंदिशाळा फोडीन मी, आणि वेगे धनुष्यबाण. युद्ध करीन मी दारुण, जरासंदरथी बांधून. 17 वेळा आणीन मी, भस्म करीन कालयवन. रचीन द्वारका पट्टण, सकळ नृपा शिक्षा लावून. पट्टराणी आणीन मी, हाक फोडिली क्रोधे थोर. जिबे मारीन भौमासुर, निवटीन कौरव भार. निज भक्त कैवारी, मी भक्तांचा सारथी होईन. दुष्ट सर्व संहारीन, मी ब्रह्मानंद परिपूर्ण. अवतरलो पृथ्वीवर, वसुदेवासी चिंता वाटे. ही गरजते एवढ्या नेटे, जरी बाहेर मात प्रकटे, तरी अनर्थ होईल पा. वसुदेव बोले वचन, देवकी धरी आता मौन. गेरी म्हणे कैची देवकी पूर्ण, ब्रह्मा सनातन मी असे. स्त्री पुरुष नपुंसक, त्याहूनी वेगळा मी निष्कलंक. सकळ माया चक्रचाळक, करता हरता मीच पै. मी सर्वद्रष्टा अतींद्रिय, मी अज अव्यय निरामय. अजित अपार निष्क्रिय, आनंदमय वर्ते मी. मी प्रळय काळाचा शास्ता, मी आदिमायेचा नियंता. मीच हो वाचान परता, माया निमित्ता मीच पै. मीच सगुण मीच निर्गुण, मीच थोर मीच लहान. देव दैत्य निर्मून, पाळिता हरता मीच पै. ऐसे देवकी बोलून, मागुती धरिले मौन. तो आकाशी देव संपूर्ण, गजर करीती दुंदुभींचा. अवतरेल आता भगवंत, करील दुष्टांचा निष्पात. देव मिळवणी समस्त, गुप्त मथुरेत उतरली. ब्रह्मादिका आणि चंद्र, बंदिशाळे पाताळे समग्र. देवकीस प्रदक्षिणा करीती सुरवर, एक नमस्कार घालिती. उभे ठाकुनी बद्धांजली, गर्भस्तुती आरंभिली. जय सच्चिदानंद वनमाळी, देवकी जठर गर्भा. जय हरे नारायणा गोविंदा, इंदिरावरा आनंदकंदा. सर्वेशा मुकुंदा परमानंदा, परमपुरुषा प्रज्ञा. पद्मज जनका पुरातना, पंकजनेत्रा परमपावना. पद्मवल्लभा पशुपती जीवना, पयोब्धिवासा परेशा. पतितपावना पंकजधारका, कमनीय रूपा निष्कलंका. कमळस्वरूपा कमलानायका, किल्बिषमोचका कमलेशा. कर्ममोचका करिवरतारणा, कैवल्यनिधी कैटभभंजना. करुणाकरा कामविहीना, काळनाशना काळात्मया. आदिकेशवा विश्वभूषणा, विश्वंभरा वेदपाळना. वेदपुरुषा वेदस्थापना, विश्वाधीशा विश्वपते. अनंतवशा अनंतवदना, अनंतनामा अनंतनयना. आनंदपाणी अनंतचरणा, आनंदकल्याणा नमोस्तुते. अव्ययरूपा अपरंपारा, आगुण्य अगुणा अगोचरा. अनामा असंगा अक्षरा, आदिकारणा आत्मया. अमानुषा अविद्याच्छेदना, आनंदरूपा आनंदसदना. अभेदा अबोधी अमरपूर्णा, आदिमूळा अव्यक्ता. सर्वतीता सर्वज्ञा, गुणसागरा गुणज्ञा. आम्ही सकळ सुरतवाज्ञा, पाळोनिया राहतो. ऐसी स्तुती करुणी जाणा, देव पावले अंतर्धाना. आनंदन माये मना, सुरवरांच्या ते धवा. कंसास रात्रंदिवस, लागला आठव्याचा निजध्यास. आठही प्रहर तयास, आठवावयास दुजे नाही. दूतीन प्रति पुसे कंस, गर्भास किती जाहले मास. त्या म्हणती संपावयास, नवमासा अवधी थोडी हो. आपण येऊन कंसासुर, उभा राहे देवकी समोर. तव ते आनंदरूप साचार, चिंता अणुमात्र नाहीच. नासागरी ठेवणी दृष्टी, कृष्णरूप पाहे सृष्टी. कृष्णरूप पाहे पाठी पोटी, बोलता ओठी कृष्णचिये. कृष्णरूप आसन वसन, कृष्णरूप अन्नपान. कृष्णरूप दिसे सदन, भूषण संपूर्ण कृष्णरूप. पृथ्वी आप तेज वायू निराळ, कृष्णरूप दिसे सकळ. स्थावर जंगम निर्मळ, घननीळ रूप दिसतसे. पुढे उभा कंस देख, करी निर्भय देवकी सुरेख.
महेशापुढे मशक तैसा कंस भासतसे. इंद्रापुढे जैसा रंक की ज्ञानियापुढे महामूर्ख की केसरी पुढे जंबुक का सूर्यापुढे खद्योतपै की हंसापुढे बक की कुकळे पुढे काग की विप्रासमोर मांग तैसा खळ उभा तेथे की नामापुढे पाप देख की वेदांतापुढे चारवाक की शंकरापुढे मशक की मीनकेतन उभा जैसा की पंडितापुढे अजापाळक की श्रुतयापुढे हंसक की वासुकीपुढे मूषक लक्षणे पाहू पातला अग्नीपुढे जैसे तृण की ज्ञानियापुढे अज्ञान की महावातासी आडवे पूर्ण जलदजाल जैसे का ऐसा कंस देवकी पुढे ती सनिहाळुनी पाहे निवाडे तव ते चतुर्भुज रूपडे शंखचक्रयुक्त दिसे न दिसे स्त्रियेची आकृती परमदये दीप्यमान विष्णुमूर्ती आरक्त नेत्र सुदर्शन हाती ऊर्ध्व करुणी उभी असे मुरकुंडी कंसाची वळली शस्त्रे हातीची गळाली बोबडी तोंडाशी पडली हाक फोडिली भये तेव्हा आरडोनिया कंस पळे थरथरा कापे वाटे अडखळे पिशाचावत संचरले गृहा माझी आपुलिया कंस तेव्हा शस्त्र घेऊनी रागे आपटीत मेदिनी आठव्यास जिवे मारुनी टाकीन मी निर्धारे आठव्याने मज व्यापिले त्यास मी गिळीन सगळे कंस रागे फिरवी डोळे आल्या गेल्या वरी बाई आता श्रीकृष्णाचा जन्मकाळ पाहो आले निर्जर सकळ दुंदुबी नादे निराळ दुमदुमले ते धवा विमानांची जाहली दाटी वाव नाही नभापोटी करीती दिव्य सुमनवृष्टी आनंदपोटी न समाये वर्षा ऋतू श्रावण मास उधाष्टमी कृष्णपक्ष अवतरला कमलदलाक्ष रोहिणी नक्षत्र ते दिवशी सोमवंशी अवतार म्हणून साधिला चंद्रपुत्र वार जाहला शशीचा उद्धार दशा आली वंशासी मध्यरात्री अष्टमीस देवकी पुढे परमपुरुष चतुर्भुज ऋषिकेश निमासुर डोळसपै 8 वर्षांची मूर्ती असंभाव्य पडली दीप्ती तेजे दशदिशा उजळती तेथे लपती शशसूर्य बदकमळींचा अमोद सेवावया भ्रमरी जाहली क्षीराब्धी तनया सर्व काळ न विसंबे पाया कृपण जैसा धनाते भागीरथी चरणी उद्भवली सागरी ते एक जाहली परिण विसंबे निजमुळी कदाकाळी तुटेना अरुण बालार्क संध्या राग दिव्य रत्नांचे काढिले रंग तैसे तळवे आरक्त सुरंग श्रीरंगाचे शोभती चंद्रक्षयरोगे जाहला कष्टी मग राहिला चरणांगोष्ठी की दशधा होऊनी दाही बोटी सुरवाडला शशी तो वज्रध्वज पद्म अंकुश ऊर्ध्वरेखा चक्रपदी विशेष सामुद्रिक चिन्हे सुरस काय अर्थ सुचविला साधकास ऊर्ध्वरेखा ऊर्ध्वमार्ग दावी देखा सत्वशिळा प्रेमळ भाविका ऊर्ध्वसंकेत दावी तसे विद्यामध्ये जाहले जे मस्त कोणासन लेखती गज उन्मत्त त्यांसी आकर्षावया वैकुंठनाथ क्षमांकुशधरी पदी पद्मका धरिले पायी पद्मावसे तया ठाई आणि कांते प्राप्त नाही घोर तप आचरता अहंकार पर्वत थोर भक्तांस बाधक जडफार तो फोडावया वज्र हरिने पायी धरियेले की ते चरणलक्षण जहाज वरी विशाळ भक्तिध्वज भक्त तारावया अधोक्षज सदा उदित वाट पाहे जीव शरण येती जडरूप त्यांचे छेदावया सर्व पाप चक्रपायी दैदिप्य तेज अमूप झळकतसे प्रपदे दिसती विमल गोटी त्रिकोण सोज्वळ इंद्रनीळमणी सुढाळ परी उपमे पुरेना तळवे आरक्त विराजती की बहुश्रमली सरस्वती म्हणून घ्यावया विश्रांती तळवा राहिली हरीच्या विश्वाची पापे किती हरावी जनवनी श्रमली जान्हवी शुभ्र वांकी उपदाहली बरवी म्हणून सत्कवी वर्णिती हो कालिंदी कृतांताची भगिनी ऐसे बोलिजे सर्वजनी तो अपवाद चुकावया लागुनी मांडया सुनीळ झाली ते ऐसी हरिपदी त्रिवेणी सुरंग अज्ञान छेदक दिव्य प्रयाग अक्षय वटसुरंग ध्वजांकुशतीची पै चरणी सुरवाडले प्रेमळ तेच तेथे पूर्ण मराळ वांकीवरी रत्ने ते जाळ तपोधन तपती ते प्रयागी मोक्ष ठेविता देह येथींच्या श्रवणे होय विदेह भावे माघमासी निस्संदेह त्रिवेणी माधव सेविजे
त्या प्रयागी जाता कष्ट, हा ध्यानीच होतो प्रगट, या प्रयागी निळकंठ. क्षेत्रसन्यास घेत पै, वांकी नेपुरे तोडर, करी ती दैत्यांवरी गजर, पोटऱ्या जंघा सुकुमार, श्यामसुंदर दिसती पै, की ते सरळ कर्दळी स्तंभ, की गरुड पाचूंचे उगवले कोंब, की शोधूनिया सुनीळ नभ, जानू जंघा ओतिल्या, की मिळोनी सहस्र सौदामिनी, शीतळ होनी पीतवसनी, जडल्या चंचळपण टाकुनी, हरिजघनी सर्वदा, कटिमेखळेचे तेजागळे, दिव्यरत्ने मिरवती सुढाळे, की एकहारी सूर्यमंडळे, हरिजघनी जडली पै, नाभिवर्तुळ गंभीर, जैसा का बालभास्कर, तेथे उद्भवला चतुर्वक्त्र, सृष्टीचे आदिकाळी, उदरी त्रिवळी सुकुमार, कौस्तुभ तेजे झांके अंबर, वैजयंती मुक्ताहार, चरणांगुष्ठापर्यंत पै, वक्षस्थळी श्रीवत्सलांछन, सव्यभागी शोभायमान, वामभागी श्रीनिकेतन, वास्तव्यस्थळ श्रीचे पै, शंखचक्र गदा पद्म, चतुर्बाहू उत्तमोत्तम, की धर्मार्थ मोक्षकाम, चारी पुरुषार्थ उभारिले, पांघुरला जो पीतांबर, जडित पल्लव मनोहर, की तेणे रूपे सहस्रकर, अवतरला भासतसे, चांदणे शोभे शुद्ध निराळी, तैसी उटी अंगी शोभली, की इंद्रनीळा गवसणी घातली, काश्मीराची सुरंग, कंबुकंठ विराजमान, नासिक सरळ सुहास्यवदन, मंदस्मित झळकती दशन, चंद्रतेज उणे पै, की सर्वही आनंद मिळवून, हरिमुखी वसती अनुदिन, त्रैलोक्य सौंदर्य विसावून, तेथेच गोळा जाहले, कुंडले तळपती मकराकार, तेजे लखलखिले अंबर, मज वाटे शशी दिनकर, हरिश्रोती लागले, कुंडलांची दिव्य दीप्ती, गंडस्थळी झळके ज्योती, कुंडलांसकर्ण शोभवती, धरणाची दीप्ती विशेष, कृष्णतनूच्या सुरवाडी, अलंकारांसी प्रभाचडे, कपाळी टिळक निवाडे, मृगमदाचा सतेज, कल्पांतीचा सूर्य प्रगटला, तैसा मुकुट तेजागळा, वरी दिव्यमणी मिरवला, तो वर्णिला नवजायो, बाहुदंडी कीर्तिमुखे, हस्तकंकणी दिव्यसुरेखे, मुद्रिकांचे तेज झळके, चपळे होनी विशेष, ऐसा एकाएकी बंदिशाळे, देवकी देखे घनसावळे, जीवाचे निंबलोण केले, हरिवरुणी ते दवा, आनंदन माये अंबरी, म्हणे भक्तवत्सला श्रीहरी, तो माझी या निजोदरी, पुत्र होवोनी अवतरे, तो विश्वंभर बहुथोर, परी लोक म्हणते माझा पुत्र, ऐसा होई तू राजीवनेत्र, आळी माझी पुरवावी, हरी म्हणे ते वेळा, मी बाळक होईन अवलीळा, परी मज सत्वर कोकळा, नेऊनिया घालावे, तेथे माझा प्राणमित्र, ज्येष्ठबंधू बळीभद्र, मग दोघेही येऊ साचार, दर्शना लागे तुमचा, ऐसे बोलून जगज्जीवन, हास्यवदनी अवलोकून, आपुली योगमाया घालून, देवकीसी मोहिले, सच्चिदानंद घननीळ, देवकी पुढे जा हला बाळ, तीस वाटले केवळ, माझे उदरी जन्मला, पहिला प्रताप विसरली, बाळ देखोनी घाबरली, असंभाव्य प्रभा पडली, बंदिशाळेन समाये, रात्र जाहली 2 प्रहर, वसुदेवासी उठवी सुंदर, म्हणे शब्द जाईल बाहेर, तरी कंस धावेल पै, उठे तरी कृष्ण पवावा, बाहेर तर्क कळून द्यावा, मौनीची हृदयी धरावा, तरीच लाभेल कृष्ण हा, वसुदेव लवला हे धाविन्नला, श्रीकृष्ण हृदयी धरिला, म्हणे कोठे लपो याला, हा झाकेला नवजायो, सूर्यकाय मुष्टीत झाके, चंद्र न लपे कदा काखे, ऐरावत शक्राचा देखे, लपे कैसा पर्णकुटी, हिंदू न माये रांजणी, बोचक्यात न लपे कदा अग्नी, मेरू काखेसी घालुनी, कोणा लपवे सांगपा, मूर्खान माझी पंडित, अभाग्यात श्रीमंत, क्लिबान माझी प्रतापवंत, शूर कैसा झाके पा, लवणाचा घटथोर, आवरू न शके गंगापूर, वानरान माझी रघुवीर, कदा काळी झांकेना, भूतान माझी शंकर, किरडान माझी धरणीधर, रंका माझी राजेंद्र, कदा झाकेला जाईना, कस्तुरी चोरिली चोरी,
परी परिमळे हाट भरे, तैसा कृष्ण न झाके वो सुंदरे, लपविता कोठेही बाहेर प्रकटता मात, तात्काळ होईल अनर्थ. ज्यासी द्रव्य कोपसा पडत, तेने लोका ते न सांगावे, तो हळूच बोले देवकी बोला, हा अयोनी संभव पुतळा, यास नेऊ निघाला गोकुळा, भय तुम्हाला कदा नाही. तव वसुदेव म्हणे, पदी शृंखला द्वारी रक्षणे, लोहारे ठोकुनी घणे, कुलुपे कपाटे दृढ केली. मध्यरात्री पर्जन्यकाळ, यमुनेसी पूर असे तुंबळ, बेडी वाजे खळखळ, द्वारपाळ जागे पै. घनवर्ष तो मंद मंद, वसुदेव जाहला सद्गद, हृदयी धरिला ब्रह्मानंद. चैतन्यधन श्रीकृष्ण, अवलोकिता कृष्णवदन, बेडी तुटली न लागता क्षण, ज्यांचे करिताच स्मरण, भावबंधन निरसे पै. नवल वाटले वसुदेवा, घेवोनी चालिला वासुदेवा, माय धावोनी ते धवा, वदन विलोके पुत्राचे, पुन्हा बाळा दावी वदन, आसुवे भरले तेव्हा नयन, कृष्ण करी हास्यवदन, मातेकडे पाहोनिया, तो चहुदारवंटा ते वेळे, दृढ कुलुपे ठोकिले खेळे, जावळी येता घन निळे, पाये स्पर्शिली कपाटे, तात्काळ उघडली चारीद्वारे, रक्षक व्यापिले निद्राभरे, वसुदेव चालिला त्वरे, कोणी दुसरे आढळेना. वर्षती पर्जन्याच्या धारा, तो फणींद्र धाविन्नला त्वरा, विशाळ फळा ते अवसरा, कृष्णावरी उभारिला, खाली पिता नेतरा जीवनेत्र, भोगींद्रवरी जाहला छत्र, वेगे पावला यमुना तीर, तो महापूर भरलासे. मागे पुढे वसुदेव पाहे, म्हणे येथे करावे काये, उदका माझी लवला आहे, बाळ घेवोन संचरला, जो जो उचली कृष्णाते, तो तो जीवन चढे वरुते, स्पर्शावया जगज्जीवनाते, यमुनेते आल्हाद. वरी उचलिता माधवा, आकंठ उदक जाहले वसुदेवा, वसुदेव म्हणे कमळाधवा, वैकुंठपती धावे का, तव श्रीकृष्णे दक्षिणचरण, तात्काळ बाहेर काढून, स्पर्शिले यमुना जीवन, जाहली पावन तेणे ते, कर्मसुखे यमुना सवेग, तात्काळ जाहली दोन भाग, जैसा स्त्रिया करीती भांग, क्षणमात्र न लागता, वसुदेव उतरुणी यमुना, तात्काळ आला नंदभवना, तव यशोदेशी जाहली कन्या, परिते काही नेणेची, ते योगमाया हरीची पूर्ण, तिने निद्रिस्त केले सकळजन, यशोदेशी न कळे वर्तमान, कन्यारत्न पुढे ते, कपाटे मोकळी सर्वही, वसुदेव प्रवेशला अंतर्गृही, कृष्णा ठेवणी लवलाही, कन्या वेगे उचलिली, पुत्र ठेवणी कन्या नेली, कोणासी न कडे गोकुळी, वसुदेव तेच वेळी, बंदिशाळे पातला, वसुदेव परमठकला, कृष्ण हातींचा दूर टाकिला, माया आणिता शृंखला, पायी दृढ तैसीच, कपाटे तैसीच सकळीक, द्वारी जागती सेवक, मायेसी घेता अटक, सर्व जाहली पोढती, हिरा ठेवणी आणली गार, सूर्यदेवनी घेतला अंधकार, पाच देवनी निर्धार, कांच घरा आणली, परीस देवनी घेतला खडा, पंडित देवनी आणला वेडा, चिंतामणी देवनी रोकडा, पलांडो घेतला वेळेची, अमृत देवनी घेतली कांजी, कल्पवृक्ष देवनी घेतली भाजी, कामधेनू देवनी सहजी, अजा घेतली पालटे, निज सुख देवनी घेतले दुःख, कस्तुरी देवनी घेतली राख, सोने देवनी सुरेख, शेण जैसे घेतले, हंस देवनी घेतला काग, विप्रदेवनी घेतला वांग, मुक्त देवनी सुरंग, गुंज जैसी घेतली, देवनिया राय केळे, घेतली अर्कीची फळे, ज्ञानदेवनी घेतले, अज्ञानत्व जैसे पै, तैसे वसुदेवे केले, कृष्ण ठेवणी मायेसे आणले, तवते कन्या कोल्हाळे, रडता कळले रक्षका, चहूकडून सेवक धावत, राजा देवकी जाहली प्रसूत, येरू उठिला त्वरित, पिशाचवत धावतसे, बिडालक धावे मूषकावरी, तैसा आला बंदिशाळे भीतरी, कोठे गे आठवा अरी, म्हणून या धीट बोलत, तो देवकी म्हणे बंधू, करू नको एवढा वधू, देवकी रडे करी खेदू, काकोळती येतसे, देवकी वसंगा घेऊनी बैसली, कंस ओढीत तये वेळी, पुत्रकी कन्या नाही ओळखिली, रात्री भागी ते धवा,
रागे भोवंडी दुराचारी आपटवी जव शळेवरी तव ते महाशक्ती झडकरी गेली अंबरी निसटुनिया सहस्र कडकडती चपला तैसा प्रलय तेव्हा वर्तला कंस भयभीत झाला म्हणे वैरी गेला हातीचा कंस जबवर ते पाहे तव ते महाशक्ती तळपत आहे तेज अंबरी न समाये बोले काय कंसासी अरे मोढा दुराचारा महामलिना खळा निष्ठुरा तुझा वैरी पामरा पृथ्वीवरी वाढतसे ऐकताच ऐसे वचन धगधगले कंसाचे मन शक्ती गेली अदृश्य होऊन कंस आला मंदिरासी श्रुती भावे सादर पुढे कथा मनोहर गोकुळा गेला जगदुद्धार परिसा चरित्र तयाचे श्रीकृष्ण कथा मुक्तमाळा सभाग्य श्रोते हो घाला गळा ब्रह्मानंद श्रीकृष्ण पुतळा धन्य गोकुळा करील तो तुमच्या हृदय गोकुळी शांती यशोदे जवळी शेजे पहुडला वनमाळी पुराण पुरुष तो पहा ब्रह्मानंद म्हणे श्रीधर धन्य ते गोकुळ पवित्र जेथे अवतरला यादवेंद्र त्रिभुवन सुंदर जगदात्मा या अध्यायाचे निरूपण कंस येऊनी आपण माया आपटावी जो धरून तव ते हातींचे निसटली इति श्रीहरी विजय ग्रंथ सम्मत हरिवंश भागवत विचक्षण परिसोत संत तृतीय अध्याय गोडहा श्रीकृष्णार्पणमस्तु श्री क्षीराब्धिजारमणार्पणमस्तु अध्याय 3 ओव्या 224